ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी लोकसत्यवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा। नमस्कार, मी करिश्मा खडीकर। आपण पाहत आहात लोकसत्यवाणी न्यूज चॅनल, लोकांची सत्य कहानी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजेच लोकसत्यवाणी। जन आक्रोश मोर्चात भाजप आमदारांसह कार्यकर्त्यांनी गायला महाविकास आघाडी सरकार विरोधात निषेधात्मक पोवाडा। शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तीन पक्षांनी महाविकास आघाडी सरकार बनवून 2 वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र या तिन्ही पक्षात सत्तेच्या वाट्यासाठी भांडण सुरू झाली आहेत। राज्यात सार्वजनिक सेवा सुविधांचा पुरता बट्ट्याबळ उडालाय, आरोग्य व्यवस्था दयनीय झाली आहे, एसटी सारखी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडली आहे, वीज बिलात भरमसाठ वाढ, रस्त्यांची दुरावस्था, या सर्वाला हे सरकार जबाबदार असल्याचा आरोप भाजपने केलाय। महाविकास आघाडी सरकारला याचा जाब विचारण्यासाठी बुधवारी डोंबिवलीत भाजपने जन आक्रोश मोर्चा काढला। डोंबिवली पूर्वेकडील दत्तनगर ते डोंबिवलीतील पालिकेच्या विभागीय कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला। या मोर्चाचे नेतृत्व आमदार रवींद्र चव्हाण यांनी केलं, तर मोर्चात पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। मोर्चात आमदार चव्हाण यांनी इंदिरा चौकात महाविकास आघाडी विरोधात जोरदार भाषण करत हे सरकार जनतेच्या हिताचं नाही असं जाहीरपणे सांगितलं। तर मोर्चानंतर भाजप कार्यकर्ते कोचरेकर आणि महिला कार्यकर्त्या धरती गाडा, वर्षा परमार, अग्रवाल यांनी इंदिरा चौकातील प्लास्टिक बाटल्या उचलून जमा करत त्या पालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागातील कर्मचाऱ्यांकडे दिलेत। आपले शहर स्वच्छ आणि सुंदर राहावे हा यामागील उद्देश असल्याचं यावेळी परमार यांनी सांगितलं। यावेळी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला होता। डोंबिवली शहरात नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत स्थानिक भाजप आमदार रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली डोंबिवलीत जन आक्रोश मोर्चात भाजप आमदारांसह कार्यकर्त्यांनी निषेधात्मक पोवाडा घात सत्ताधारी शिवसेनेसह आणि महाविकास आघाडीचा निषेध व्यक्त केला। वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा आणि दुसरीकडे भरमसाठ वीज बिलाद्वारे नागरिकांची केली जाणारी फसवणूक, वीज माफीचे आश्वासन, महात्मा फुले जन आरोग्य योजनेचा रुग्णांना न मिळालेला लाभ, मुख्यमंत्री सहायता निधीची न संपलेली प्रतीक्षा, आरोग्य विभाग भरतीत घोटाळा, निकृष्ट दर्जाचे रस्ते, रस्त्यावरील खड्डे, धोकादायक जुन्या इमारतींचा रखडलेला पुनर्विकास, अमृत योजनेचा बट्ट्याबोळ, रखडलेला मलनिस्सारण प्रकल्प, रखडलेली BSUP योजना, स्मशानभूमीची दुरावस्था, दूर MMRDA चे रखडलेले रस्ते, घनकचरा, उपविधी कराचा बोजा, ठाकुरली पुलाचे रखडलेले काम, रुग्णालयातील डॉक्टरांची कमतरता, यासह 27 गावातील पाणी, मालमत्ता कर, कामगारांचा प्रश्न, दुहेरी कर आकारणी, वाहतूक कोंडी यासारख्या प्रश्नांचा त्रास नागरिकांना होत असून हे प्रश्न सोडवण्यासाठी वारंवार विनंती करत मोर्चा काढत आणि निवेदन देण्यात आली, मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्यानं असा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आल्याचं आमदार चव्हाण यांनी सांगितलं। यावेळी बोलताना आमदार चव्हाण यांनी महाविकास आघाडीचा अजेंडा मिशन डोंबिवली नसून कमिशन डोंबिवली असल्याचा आरोप केलाय। मध्ये विविध नागरी सुविधांचा असणारा अभाव लक्षात घेता आज भारतीय जनता पार्टी आणि डोंबिवलीमध्ये प्रचंड मोठा मोर्चा काढण्यात आला आहे। आपणा सर्वांना माहीत आहे की महाविकास आघाडी मिशन डोंबिवली म्हणून विषय करत आहे, परंतु प्रत्यक्षात कमिशन डोंबिवली हा त्यांचा जो अजेंडा आहे त्या अजेंडाच्या विरोधात हा आज मोर्चा भारतीय जनता पार्टीने मोठ्या संख्येने डोंबिवलीचे नागरिक यामध्ये उपस्थित होते, विविध समस्या आपल्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे। प्रशासन आणि त्याचबरोबर महाविकास आघाडी ज्या पद्धतीने अन्याय या डोंबिवलीवरती करत आहे याचे सर्वाचे दाखले या मोर्चाच्या माध्यमातून, निवेदनाच्या माध्यमातून दिलेत। जर यामध्ये लवकरात लवकर सुधार केला नाही तर या अधिवेशनामध्ये या सर्व गोष्टींचा जाब विचारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आपणा सर्वांच्या वतीने मी नम्र विनंती महाविकास आघाडीला करतो। दादा ज्या पद्धतीने
तयार केला महिलेला विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरून ते गीत म्हणायचे आणि आपण सर्वांनी पाठोपाठ म्हणायचं। महाराष्ट्राच्या नागरिकांना
सुस्वागतम। कोरोनाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर मुंबईच्या मायनगरीत पुन्हा एकदा दुमदुमणार कोकणची पारंपरिक लोककला दशावतार दशावतार दशावतार। रंगदेवता नाट्यदेवता आणि श्री गणपती गणरायाला वंदन करून संस्थापक कैलासवासी गोपाळधुरी यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून मुंबईतील लोकप्रिय दशावतारी नाट्यसंस्था ओम वीरभद्र दशावतार नाट्य मंडळ भांडुप घेऊन येत आहे नवीन महान दर्जेदार पौराणिक नाट्यपुष्प। संचालक उमेश धुरी, मालक प्रवीण धुरी आणि मंडळाचे यशस्वी व नामवंत कलाकार। नाट्य प्रयोगासाठी संपर्क करा 9082168136, 9892947811 आणि 9920981040। संस्थापक संचालक सुनील खर्डीकर सरांचे खर्डीकर क्लासेस, एकच विश्वास खर्डीकर क्लास, फक्त यशासाठीच असे नामांकित खर्डीकर क्लासेस। 10वी 11वी 12वी मराठी व इंग्रजी माध्यम। मुख्य कार्यालय भागवते बिल्डिंग, दुसरा माळा, डोंबिवली पूर्व। ऑफिस नंबर 02512863950, मोबाईल नंबर 9820627580, दुसरा नंबर 9820904646। आमच्या शाखा ठाणे, बदलापूर, दिवा, टिटवाळा, कल्याण। त्वरित संपर्क साधा।